कॅटरिंग कोणी सांगलं कर म्हणून तू किती कोडतो तू कोट किती किती कोट मुरचे रातून जायचं जेणारी तू किती कोट जेवण गेले अब ते दुकरा गेला दुकरी को हाय नाही मग दुकरा हाय नाही ओय तिचा पोस्टर मला ऑन टाइम सर्व्हिस म्हणून किती हा ये जाऊ कित केला गो अरे रस्ता दा बेकार लवड्या तू ये पैसा सिरीज बनावे तो बेकार लवडी ती काय तुझ्या लाईफ सिरीज केली अरे किती कतलो आम्ही फॅमिली कोणा सिरीज केलो ना आणि आव कोण त्या रिकॉर्ड म्हणून मागतो ना आम्ही माय सुस्ता जेतालो माय मला सिरीज केली माय बसताली पाय शमाय बसताली आणि आव कोण त्या रिकॉर्ड म्हणून सुद्धा कोण हल्ला गेला म्हणून बघा त्रास झाला आमच्या फॅमिली टॉकतो तो बाय छोटा गो मोठा ओगरा फोन येला डिस्टर्बन्स नका ओगरा हॅलो तू कोण होता ऑन टाइम होम सर्व्हिस पात्राव उलयता तू पात्राव पात्रीन उलयता हांव अमेरिकांतल्यान उलयता अमेरिकांतल्यान उलयता फुडल्या म्हयन्याक म्हजें काजार आसा पूण तोच म्हाका तुजें कॅटरिंग जाय आसलें मेवतलें न्ही ऑन टायम होम सर्वीस शुअर मरे मेळटा मरे कित्याक बीन तूं आनी ताका लागून तेन्ना दोन ऑन टाइम होम सर्वीस म्हणून आमकां केदो रे फुडल्या म्हयन्याची 10 तारखेर हांव अमेरिकाक आसता म्हणटच म्हाका म्हजें काजार सारकें वराक गोंयांत केन्नाच कोणेच करूंक ना तशें करूंक जाय मागीर नो प्रॉब्लेम हांव तुका डॉलरांनी फारीक करतलो बेस्ट पॅकेज हाती दित तुका कळ्ळें तुका बी आर अमेरिकन एडवायझर गुड ओके आणि बुफे गोवन सॅलड रशियन आणि दुकोर इंग्लिश चिकन गावठी सॉफ्ट ड्रिंक्स स्टँडर्ड अँड हॉट ड्रिंक्स डबल स्टँडर्ड व्हेरी गुड सुमार कितले जातले तुजें बील मानी नो प्रॉब्लेम म्हाका हांव अमेरिकाक आसा सुमार तुगेले सगळे अप अँड डाऊन नोटन ते म्हणजे जाल्यार सगळे अप अँड डाऊन जीएसटी घाल टोटल जाता बाबा चड एस्टेट नाही रे सगळ्या मध्ये बाबा 2 लाख जाताय तुगेले 2 लाख चड जातले डिस्काउंट कांयच ना म्हाका चड जातले बरे तू कितू दिता ते तू सांगू तू कितू दिता सांगू 15,000 जावचे ना कितू रे 15,000 15,000 काय सांगू तू अरे अमेरिका सिरीज पता काय कोणीच्या बिकमात रे 7,000 ट्राय करून 15,000 भितर जाता जाल्यार ट्राय करून 15,000 भितर 7,000 ट्राय करी 15,000 भितर 15,000 पासून कर्नाला हेळा तीन पाट देना मजा मरे तू होय सुने मस्ताच्या तू अरे अमेरिका हारे होय आणि 15,000 कॅटरिंग करतो तू कसा जायच्या पावना का उश हे शिवया कर्नाला हे शिवया कर्नाचे जोडले 15,000 फाटी कोणी आम्ही हा तो याचा या पासात काय सांगणार नाही कॅटरिंग हात घायना कोण आणि ते कळलं फोन येत का मग फोन येईल म्हणून धपके आपण फ्री आहे दाखवाय नका पण विचार केला काजार आ भाई बाबा ना रे सावपा ना रे अरे 3 महिने भूक आहे आपण भावपा ना रे डिमांड घे तू म्हणून जाई तो त्या कोटात वा डिमांड घे भावपा नाव सांग की तू ऑर्डर आहे सांग ओय तू हरी आसपाळ माता तुमच्या हॅलो म्हज्या पुताच्या दुवेचे काजार आसा आनी म्हाका तुमचे कॅटरिंग जाय आसलें मेवतलें शुअर पण बाबा शुअर पहिले शुअर म्हणा की तो त्याच्याने पाहू नाही बाबा कसा केदोडा फुडल्या म्हयन्याचे 15 तारखेर प्लीज ना म्हणू नाका प्लीज आवय ना रे बाबा झापा ना रे 3 महिने सारखे फुला रे बाबा सारखे पाव नाही रे बाबा ओय जाय ना रे सार आव दिसा हाडला 2-3 ऑर्डर मात्र जाणतो पाव ना रे बाबा ओय आणि मेन खूप कोणी हालो तो रे लिव्हिंग गेला आणि तेगे बाय की चुडोल हुई रे ओय आणि लेबर सगळे शॉर्टेज आहे रे बाबा जाव पाना रे प्लीज ना म्हणू नाका दुडवाक लागून भिये नाका तुका जाय जाल्यार आतांच चेक काडून दिता ना म्हणू प्लीज दुडवाला बिना कोई त्यसको दुडवा हम काही मडेस प्रॉब्लेम ना आम्ही ये दुडू भितर फोडो हम सक दुडवा हम काही प्रॉब्लेम ना सर दुडवा के हम नाही सर अरे बाबा जाव पाना रे आणि मेरे मानी माका नो प्रॉब्लेम रे आणि आया कॅटरिंग होते रे मुगे उमेद लागो कोना रे ओय या मेरे मिस्टर
नाव म्हणू नका. रे बाबा जा पाहणारे हवाले रे आणि सांगतो आपल्या तरी आमच्या घरात तरी 60-70 रेषे पडो आहे. किती सदर किती मोठा देश लाख पडो आहे रे बाबा होय रे. कायलीचे हे भाषणारे चिकन भाषणारे त्याचे 1.5 लाख पडो 1.5 लाख होय रे जा पाहणारे. Please नाव म्हणू नका. बँकान आणू होयच्या पासून उदोपासून अहो तुमका डबल पासून हाडून दिता पैसे. किती रे किती तुमका डबल पासून दिता. आणि मासे नेट कोट टिपल देतो तो अरे बाबा जा पाहणारे सारखी बिझी आहे रे सारखी जाय ना जाण म्हणजे कित पाम गावायचा कित को दांटाय का जाण नाही रे कोण सांग कसा नीट नाही बसा मी होय रे बाबा जा पाहणारे. ओके हांव दुसरे कडेन ट्राय करता. हॅलो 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 तुम्हाला काही तोंडाने होडा पडतो आंटी ओ आंटी कितरे ओय कोणाने खाना रे असं बोले होचो आहेस मतो आंटी ओ आंटी मोठा किती वर्षांनी रे बाबा आंटी आंटी होडा पडो शिमर वर्षांनी तू आंटी होडा ओ मॉडेल असं पासून मार्केटात चला तू जाण रे तू सॉरी आंटी ऐकू आंटी म्हणतो जायता दादाच्या सारखे मिस्टर बेटा नका काय झालं आंटी झाली आता तुझ्या तोंड जाईल ना तुम्ही माय तुम्ही येतो साल बरे तुम झालाय आणि आम्हाला आंटी मोठा राम उठाय म्हणा तुझ्या लागून आता तुझ्या लागून राम का लागून तुझ्या लागून अशा होणार रे तू तुझ्या इथं वाट कोण आहे तुझ्या इथं आयटा फेर जाता रे होई तुझ्या आणि किती आहे सेपरेट तुमचा तो आता बाहेर असतात तू तिथे आणि सुबह जुलै रे तू सुखायचा चाटा नाहीचं बाबा किती झाले किती येईल मी एक्झाम रिपोर्ट कार्ड गेलेला होय रिपोर्ट कार्ड गेलेला रे हे मुलगा मागते इस्ती मसा दिसत हा मुलगा सारखे इस्ती तो जाणा मा किती कोड मग जाय ना माझा रिपोर्ट कार्ड किती गं? मा किती कोड मग जाय ओय तू कोण चिची आहे तू कोण रे चिची आहे शिशे एक शिवाय जा तू आवला आवला ओ हुईचा इस्ते बाय चिची आहे ती कोण शिवाय झाली मुलगी आहे कोणता शिशे अरे पप्पा सांग बरे होय पास झाला 80% मार्क्स पडले बघा 80% होय तू आणि तू काय 80% आहे त्याचे तू 60% पडा आहे बरे आगी 80% आहे अरे तू मग दोन चिची शिवाय झाली चिची शिवाय जा 60% पडा आहे बरे चोई 60% आगी 80% आहे टीचर इंगित सांगितला रिपोर्ट काढा आधार कार्ड लिंक करी बाकी 20% मार्क्स अकाउंट आहे तो रिपोर्ट काढा आधार कार्ड लिंक करून 20% निघे मग होईल देशात गेले सगळे सुरू राहिले सारखे मुलगी डिलिव्हरी देखून 6 महिन्यांचा 7 महिन्यांचा तरी 3 महिने आधार कार्ड लिंक कर पाहिजे बेका आता हा तुकली बेका आहे तुकली होय रे होय माझी माय आणि तू होय माझी माय शिस्त सारखा इसला सुसल्या तू आमच्या चिकन नाही नका आज त्या पैसा फॅसिलिटीज या असं नाही होय. आता गेले रे ते पेट वाले तू पहिले आणले पेट वाले तू बडीचे उंच्या पोटाले अरे तू का सांग मोठा रे तू सगळं बेजार रे सगळे 0 पडे बरे तू काय चोई आगे 0 निघते अरे बाबा तुम्हा कोटी पदाऱ्याचे 0 बाबा तू कोण असा होता शिरो म्हणून आणि ती चिची आहे मुलं आहे तो पहिली तू आला रे तू काय शिशे सगळे तो 0 पडे तो तांती आहेस पण तुम्ही जो जाय के रिपोर्ट करायचे खोट राहून आपण स्वप्न होय सात नाती 0 निघते 0 करे टीचर भुरग्या स्टार गायन स्टार काबार झालो हय. टीचरीनात मूल घालपाक मॅच केला सुसुत होई बॉल माता आणि या मुली चिची आहे जो इला होत आहे पण माशा मारा रे ती काय शिशे या जुईचो दाखला मग मूल घालपाक मॅच केला काय काम झाली मी बरं बाबा बरं चल बरोबर नाही ते बसलं बरोबर शिक हा बरोबर शिक कडे चला दोस आ टीचर की सांग बरे बाबा मागी स्टारही गान मुनी गान काबा सांग मुंडरी रे सांग घालपा कमेस कर म्हण हा बरे आंटी सी बाय मी भावना ओटी काय रे काय काय जागो आ थोडा शिकली
तुम्ही चोयला ते जेवण पण जेवपा दिसता ना तुम्ही राहताय हा मुझ अगो घेवपाची 15,000 घेवपाची येता अरे छोटा छोटा की चालले मुझ पैसे कॅश तो डाकू चाहिए माने अरे 15,000 घेवपाची आओ सांगतेस को परगो 15,000 घे मगो रेस्पेरा गाळ मगो इनोवा बी दाडा का तो आय स्वतः तो रिक्षा दाड गो कोण रो गो जांदा आणि इतले नो गुफे काय नो किसकिसोंड डरपा कोण करत ना इसना होडू को मुकादर हटला तला चर्मा कोला धर 15,000 भरे सोडीनारे कसले ताय आणि सॉफ्टड्रिंक दिपा करत ना रसना कर गुंडाईत रावाय म्हणजे हा रसना रे आलो ईत रावाय इसको दौड का आणि इतले नो हॉटिंग ब्लॅक अँड व्हाईट बाटल्या आडपाची हा 15,000 ब्लॅक अँड बाटल्या नाही 15,000 असं जो आणि भलो आलो रे रित्या आडपाच्या तू रिअल स्वर्ग आलो पासो काय म्हणाले अगो कोण काढगो 15,000 घ्या गो जाता नु रे साया आणि सेम कोण अरे काय म्हणलो तो करा रे सेम बारी करू कोण चिचिला बारी कर ना सुनो तू भाषा बोस तू बस सीएम बारी कर गो तू बारी सेम बारी करू तो रे तो साथ दिमा सीएम कोण बारी कर गो शिशी मुझ में सेम बारी कर रे कोण अरे ते काज नाही बितो साधा समय नाही बितो मी करे ते तो बारी कर तो बारी कर कमांडे तो एमसी अगो या पहिला सी मागी उडाय गो आई पण सी म्हणून बसता आई रे तू तो काय बारी कर म्हणला तू तो एक ना गो देख तोंड चले श्लोपाचे अरे सार के सार तो एक तोंडा तो चला रे इरा एमसी आओ निसा जेवा इरा आता राती तोडा का असो मध्ये गो तो बस रे एमसी आओ सगळा खुश रे सभी सुई तो कथा ना 15,000 मुझे तोंड टाकू बाबा तोड नाही एमसी आओ पहिलो वितो आणि म्हणतो लेडीज इन बेथलेहेम ना हे वो लेडीज इन बेथलेहेम नो जेंटलमैन तुझी तोंड उचलले या जाता रे बाबा लेडीज एंड जेंटलमैन मागता जो कोण लोक हॉलाचे बायले असा ते मी भितोऱ्यान बसका घेवची इंटरवलाक हावसी असतली 20 रुपयाक एक आणि 100 रुपयाक 3 अरे तुम्ही कास राहिला का तियात्र माटवा रे 15,000 तितले आहेत गो माहिती ना आणि किती करतोय आणि मी आणि आतोस कोण करतो तो अगं कामसाठी किती ऐकत गो सपाट करतो कोणते सुला करते तो बस रे तिला असता का ए तो सांगतो तू कदा होय सगळे तुझी रे 15,000 मुगले बोडकाचे तोंड टाकूपाचे होय हांव कोतो किती मुको तो तरी तू म्हाका ओकल्या नवऱ्याची एक्सिबिशन दी एक्सिबिशन तू सांग ना म्हाका किती करायचे सांग तुका आपण नवऱ्याच्या जागी ओढीक सांगतो अमेरिका मोठ्या मोगाळ बाप मोठ्या मोगाळ बाप हो जावन आसा नवरो अमेरिकाक आसता अमेरिकाक सावन येवन गोंयांत तो काजार जावंक सोदता काजार आयज तो जाता पूण हो नवरो जावन आसा भिकारी 15,000 भितर काजार करूंक सोदता तेजेवन ओयले भिकारी जावन आसा एंजेनेट 15,000 भितर कॅटरिंग घेवपाक रेडी झाला हेजेरी ते दाखोवन घेता हे आनी ताचो घोव उपाशी पडलेली आसतात म्हणून आय करत रावतात म्हणून तेगे सोडी जेव हारे हे थोडे लोक टाइम लागे आव रिजाइन जातो कोण रिजाइन जातो तुम्ही काँग्रेस आहे एमएलए किती रे म्हणून रिजाइन जा बीजेपी होई जायचे तुमची बरे तोड सुबे तुम देख काय रे मला तो देख दाबाई का आणि केली ना लागते का देख नाही बेकार पडून मेरे आमचे नको तू बुकाई डेट अगो तू माणसा पावले जाने रोसोई माणसा पावले आपल्याला मी करडा मी टोन पीट आणि कमू यो मी तुझा जानराचो होय जान आज तारीख किती हां आयलेस मला टेस्ट आहे 19 कोण 19 गो 19 काय इतना आता तू माझ्या ऑफर राहिले आज 19 होय सांग दाबे डेट टाका नका 20 तू बुका आहे तू बुका आहे
एकतीस ते को होय, एक